इकडे मला वाटतं या साईडला बोर्ड लावलेला असेल. तर इथून आम्ही चढतोय वरती. समोर राहिला सोनगिरी. मला वाटतंय बरंच काल चालल्यानंतर मला दिसलंय राहिला नेवाली गाव. जय शिवराय. सकाळचे वाजले 5 आणि आता आम्ही निघालोय सोनगिरी ट्रेक करायला. तर इथून आम्ही गावातून निघू 5 मिनिटात. हर्षल दादा गेलाय चार्जरची पिन आणायला, तो पण येईन थोड्या वेळात. निघू, एक तासाचा प्रवास आहे इथून. इथून आम्ही जाऊ पळस तरी नाही तर नेवाळी जवळ जवळ लोकेशन जवळ भेटेल तिथे जाऊ आणि मग तिथून आमचा पुढचा ट्रेक चालू आहे. बघूया. हर्षल दादा गेलाय बघू ती. वाजलेत 7:15 आणि आम्ही आज पोचलोय नेवाली गावाजवळ. गाडी पार्क आणि आता त्या आईंना विचारून आम्ही निघालोय पुढचा ट्रेक. तर चालूच करू ट्रेक नेहमीप्रमाणे आपल्यासोबत. आज पण आम्ही दोघंच आहोत आणि इथून पर मला तर वाटते इथं दोघंच असणार आहोत आम्ही. कोण तर दिसत नाही आम्हाला. रस्ता शोधत तर जायचं आहे. बघू आता इथून किती टाइम लागेल. पाऊस पडलाय आणि आता मला आता चढताना होणार आहे त्रास. बघा धुक्याची लाईन बघा राहिला नेवाली गाव. त्याचा इथून आम्ही चढतोय वरती. चालतोय 10 मिनिटं झाली. कोणीच नाही इथं. रस्ता शोधत तर जायचं आम्हाला. काकांनी सांगितलेलं आम्हाला वडाच्या झाडाच्या इथून सरळ जा. हारायला वडाचं झाड बघा समजून पण नाही येणार. तर आता इथून आम्ही चाललोय सरळ. मंजिल अभी दूर है. पूर्ण फिरून आल्यावरती इथं आम्हाला पहिला मार्क भेटला आहे म्हणजे आम्ही बरोबर आलोत. तर इथून आम्ही पुढे जाऊ. अजून असले बाण शोधत तर जायला लागेल. चलो तर बघा हा राहिला रेल्वे स्टेशन. तर आम्ही नेवाळी जाऊन आलो आणि रेल्वे स्टेशनच्या इथून तो बरे रस्ता दाखवला आहे तो बोगद्यामधून आहे. आता बोगद्याचा इथून आम्हाला दिसत नाही आहे तरी बघू. आता इथून आम्ही चाललो आहे पुढं. हां चलो. 2-3 बाण लागल्यानंतर डिरेक्टली रस्ता भेटलाय मला. तर इथून पुढे पाऊस पडल्यामुळं थोडीशी कंडिशन इथं बेकार आहे. एकतर पाय अटकतोय आणि कचरा जास्त आहे. तरी बघूया. आता समोर राहिला सोनगिरी. मला वाटतंय बरंच काल चालल्यानंतर मला दिसलंय. बघा इथून आम्ही पूर्ण वर चढून आलो आहे. आता हे आमचे मित्र 4 सोबत आलेले आहेत आम्हाला कंपनी द्यायला. तर बघा इथून किती वेळ लागेल अजून. बघा रावल्या आपल्या सोबत आहे. हाय रावल्या. तर वरपर्यंत आलो मी. बघा एक ट्रेन आलेली आहे. बघा तर इथं आम्ही वरती चढायला रस्ता शोधतोय. तर इथं मार्क हा दिसतोय पण इथून रस्ता नाही आहे ॲक्च्युली बोलायचं तर. चल आलोच.
80 आलेलो मी. बघा इथून आम्ही चढतोय वरती. पाय घसरतोय कारण पाऊस पडलाय, माती झाली ओली. बघा पावणे 7 मी ट्रेक चालू केलेला, 8:20 झालेत आणि एकदम आम्ही टॉपला आलोय, ते पण वेगळ्या रस्त्याने. हा राहिला समोरचा रस्ता, आम्ही आलोत इथून. आम्ही असंच कुठनं तरी वरच्यावर चढून आलोय, तर तुम्ही असा प्रयत्न करू नका. हे बघा या साईडने एक रॉक पॅच आहे, म्हणजे तो रॉक पॅच ऍक्च्युली आहे नाही, चढण्याचा रस्ता नाही आहे, पण आम्ही चढलोत. तर आम्ही उतरताना त्या रस्त्याने जायचा प्रयत्न करू, तो पण दाखवेन मी. तर इथे आम्ही बसतो थोडा वेळ टाईमपास करत. तर असं 8:20 पावणे सात म्हणजे 1 तास, म्हणजे 1.5 तास पकडा, 1.5 तासात आम्ही वरती पोचलो. एक ॲव्हरेज टाईम दिलेला 2 तास चढण्याचा ॲव्हरेज. खूप वेळ लागेल आणि काका भेटलेले सकाळी, त्यांना आम्ही विचारलं किती वेळ लागेल, तर त्यांनी आम्ही सांगितलं बराच वेळ लागेल. आणि आता इथं माझी टी शर्ट बहुतेक उडून जाणार होती. काढतो बघा खूप सुट. तर वाजलेत 9:30, बरंच वेळ आम्ही इथं टाईमपास केला. आता मी उतरायला रस्ता शोधतोय कारण आम्ही चुकीच्या रस्त्यावरनं वर चढलेलो. तिथनं तुम्ही प्रयत्न पण करू नका. आणि आता हे बघा दोन साईडला दोन पाण्याचे टाक आहेत, आणि समोर एक हा सुकलेला आहे ना समोरचा, त्याच्यात पाणी आहे, त्याच्यात पाणी आहे. मग बहुतेक हा वाला सुकलेला पाण्याचा टाक आहे, तरी दाखवतो तुम्हाला. पहिला पाण्याचा टाक सुकलेला आहे, तर थोडासा आता पाऊस पडल्यामुळे बघा त्याच्यात थोडा ओलावा आहे, त्याच्यात पण पाणी भरून जाईल. तर बघा रस्ता कुठून आहे उतरायला, तो आता आम्ही शोधूच. पण आम्ही चढलो आहे त्या साईडनं, तिथून एक रॉक पॅच होता, पण तो ॲक्च्युली चढायचा रस्ता नाही आहे. जर तुम्ही कम्फर्टेबल असाल तरच तिथून चढा, नाहीतर इकडे रस्ता आहे त्या रस्त्याने या. तर मी दाखवतोच उतरताना. बघा तर महाराजांचे एक प्रतिमा इकडे मला वाटतं या साईडला बोर्ड लावलेला असेल. हा राजमुद्रा आहे. तर आम्ही आता खाली उतरतोय, जे की या रस्त्याने आम्ही वरती चढलो नव्हतो, पण आम्ही उतरतोय. हे रावल्या मध्ये मध्ये करते बघा, रावल्या तुला मी टॅग करीन. इथून जो रस्ता येतोय तो पळसदरी स्टेशनमधून येतोय, आणि इकडचा रस्ता येतो नेवाळीजवळून. तर आम्ही आलो नेवाळीजवळून, पण आम्ही इथून चढलो नाही, आम्ही तिथनं समोरनं वरती चढलो. तर तुम्ही याच रस्त्याचा वापर करा चढायला उतरायला, आमच्यासारखं करू नका. बघा इकडे पण अजून काहीतरी आहे, पण तिकडे जायचं का? मग चल बघू, चल. थोडासा आता एक्सप्लोर करतोय आम्ही, बघू काय काय आहे ते. तो वर आम्हाला तर मंदिर वगैरे काय भेटलं नाही, तिकडे जाऊन बघतो. इकडं वानर सेना आहे पण दिसणार नाही व्हिडिओमध्ये. धाव झाला आलेत, 8:20 वर पोचलो आम्ही. तिथून मस्तपैकी आराम केला, बिस्किट खाल्ला, आणि आता एक्सप्लोरिंग टाईम आपल्याला सोबत वाटाडा आहे आपला. पर्यंत आम्ही आलोय, तर इथून पुढे जात नाही, इथून फिरतो परत खाली जायला. हां तर बघण्यासारखं काहीच नाही इथं, इतिहास पण जास्त नाही आहे.
एक पहारेकरी किल्लाच ॲक्च्युली याला बोललं जातं की नाही ते पण नाही माहिती, कारण सोनगिरी फोर्ट टेहलनी बुरुजच आहे फक्त. आणि दोन वाट्यात यायचं, एक पळसदरीमधून रेल्वे स्टेशनजवळून आणि एक नेवाळीमधून. तर कुठनं पण आलात तरी एक ॲव्हरेज 2 तास लागतील तुम्हाला. आणि पूर्ण तुम्हाला ट्रेक जर फास्ट करायचा असेल तर एक ॲव्हरेज 2.5-3 तासात तुमचा कव्हर होऊन जाईल. आणि एवढं ट्रेकिंग पण हार्ड नाही आहे, जास्त इझी आहे, एकदम सरळ रूटने आलात तर आमच्यासारखं नाही. चला आता आम्ही उतरतो इथून खाली. हा ॲक्च्युअल रूट वर येण्याचा, पण आम्ही तिकड त्या साईडहून तिथून वरती चढलो. असंच म्हणजे असंच, तो रस्ता नाही आहे, तिथून आम्ही वरती चढलो डायरेक्ट त्या झेंड्याजवळ. ॲक्च्युअल रस्ता आहे इथून वर जायला. तर आम्ही उतरतोय खाली. इथं थोडी आमची कंडिशन तरी खराब, कारण पाय सटकतोय पाऊस पडल्यामुळं यांना जास्त घाई झाली आहे. बघ जा उतर खाली, चल. संपूर्णपणे सगळी काट्याची झाडं आहेत आणि पाला भरपूर वाळून पडलेला आहे, त्याच्यामुळे पाय ठेवायला पण थोडा भीती वाटते. एकदा खड्डा असला तर डायरेक्ट खाली पोचले आम्ही. तर बघा, आता इथून आम्ही खाली उतरलोय, कुठंच असा पाय वाट पण दिसत नाही आहे. आम्ही उतरायचं म्हणून खाली उतरलोय, पूर्णपणे माती खाली सरकले पाऊस पडल्यामुळं. आणि इथं कोणी नाही आहे. आता इथं आम्ही पुढं जातो खाली, ज्या देवळाजवळून आम्ही वर चढलेलो, तर इथून आम्हाला सरळ सरळ चालायचं आहे. बघूया आता इथून किती वेळ लागतो तरी. हार आला सोनगिरी आणि बघा हा वाला छोटासा पॅच दिसतो एक, तिथून आम्ही वर चढलो, पण ॲक्च्युअल इकडून आहे या साईडनं खालून, पण आम्ही इथून चढलो डिरेक्ट दोघं पण. तिथं रस्ता नाही ॲक्च्युली, तर कोणी आला तर व्हिडिओ बघून इकडचा रस्ता प्रिफर करा, तो जरा रिस्की आहे. चला तर उतरलो आम्ही खाली आणि हे बघा दोन आमची पिट्या आणि रावल्या. बघा कुठून उतरतोय आम्ही. आज कुछ तुफानी करते है, एक रोड नाही भेटला आपल्याला. ए ए ए रावल्या आता उतर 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 उतर. खास खाईल बेकार, तुम्ही हात दिला जोरान. इकडं तिकडं चा रस्ता शोधून शोधून आम्ही उतरलो आता खाली, जवळजवळ 1.5 तासानंतर. बघू शकता इथून कुठूनच समजणार आहे चढायचं कुठून उतरायचं कुठून. आम्ही कुठून तरी रस्ता शोधत काढत काढत शोधत पण नाही, रस्ता काढत काढत उतरलो आहे.
मध्येच आम्हाला कोयलीने थोडा त्रास दिला. नक्कीच इथं हंगेरीला जर यायचं असेल तर नक्कीच, नेवाळी साईडने यायचं असेल तर नक्कीच एक गावातला कोणतरी माणूस घेऊन या. आम्ही तर मजा केली पण आम्ही दोघंच होत म्हणून मजा केली. अजून कोण असता सोबत तर मग त्यांचा रडगाणं ऐकत बसा लागला असता. रस्ता नाही भेटत, हे नाही भेटत, ते नाही भेटत. चला तर आता जिथं गाडी लावलेली पार्किंगला तिथं आम्ही पोचू 5 मिनिटात. आम्ही पोचलो आहे मेन रोडला, तर इथून आम्ही जिथे गाडी लावली तिथे जातो आहे. आणि अशा प्रकारे आजचा ट्रेक आपला संपला आहे जेमतेम. अजून गाडीजवळ पोचलो नाही. येस ही सायली समोर आपली माऊली. हा तर करेक्ट 12 वाजता आम्ही पोचलो आहे माऊलीजवळ. आणि अशा प्रकारे आजचा आपला ट्रेक संपलेला आहे. तर कसं वाटलं तुम्हाला हर्षल दादा ठाकूर? सुंदर वाटलं. जे तुम्ही काही सोप्या ट्रॅकला कठीण केलात तुम्ही, मला त्या वाटेतून आणलात त्याबद्दल धन्यवाद. धन्यवादाबद्दल. खाली आलो तुम्ही कसं तरी. आणि आता निघतो जेवायला बसतो कुठंतरी आणि घरी जातो. चला तशा प्रकारे आजचा आपला ट्रेक संपलाय. भेटूया त्याच्या नवीन ट्रेकमध्ये. तोपर्यंत बाय बाय.